हॅलो फ्रेंड्स, मी तनुजा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते। तर आज मी होळीनिमित्त तुमच्यासोबत पुरणपोळीची रेसिपी शेअर करणार आहे। तर ही पुरणपोळी मी गहू पीठ आणि मूग डाळीपासून बनवलेली आहे। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। इथे मी 2 कप गहू पीठ घेतलेलं आहे आणि हे या चाळणीने मी चाळून घेतलेलं आहे आणि यातच मी 2 टेबलस्पून मैदा घालून घेतलेला आहे। हा मैदासुद्धा आपल्याला व्यवस्थित असा चाळून घ्यायचा आहे। मैदा आणि गहू पीठ मी व्यवस्थित असं मिसळून घेतलेलं आहे। गॅसवर मी एक छोटी कढाई ठेवलेली आहे। यात मी 1 टेबलस्पून तूप घालून घेतलेलं आहे। हे तूप आपल्याला छान कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे। कडकडीत गरम करून घेतलेलं तूप मी या पिठामध्ये घालून घेतलेलं आहे। आता चमच्याने आपल्याला हे व्यवस्थित तूप सर्व पिठाला लावून घ्यायचं आहे आणि थोडंसं कोमट झाल्यावर आता आपण हाताने हे सर्व पिठाला व्यवस्थित असं लावून घेऊया, म्हणजे आपल्या पुरणपोळ्या छान खुसखुशीत आणि मऊ बनतात। आता या पिठामध्ये मी अगदी थोडीशी हळद घालून घेतलेली आहे आणि यात मी चवीपुरते मीठ घातलेलं आहे। तो व्हिडिओ माझा इथे स्किप झालेला आहे। हे सर्व व्यवस्थित आपण मिसळून घेऊया आणि यात आता थोडं पाणी घालून मऊ असं पीठ आपण मळून घेऊया। चपातीपेक्षा मऊ इथे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे। त्यासाठी इथे मी सुरुवातीला 1 पेला पाणी घेतलेलं आहे। हे सर्व मी पिठामध्ये आता घालून घेणार आहे। हे बघा, इतकं सैलसर पीठ मी इथे मळून घेतलेलं आहे। त्यासाठी 1 पेला आणि थोडंसं पाणी मला इथे पीठ मळायला लागलेलं आहे। इथे एका वाटीत मी थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि बोटाने मी असं पिठाला हे तेल असं लावून घेतलेलं आहे। दोन्ही बाजूने मी तेल असं पिठाला लावून घेतलेलं आहे आणि थोडंसं असं पीठ मी मळून घेतलेलं आहे आणि यावर आता आपल्याला एक सुती ओला कपडा ठेवायचा आहे, म्हणजे पीठ आपलं छान तिंबून येईल। आणि 1 तास मी असंच बाजूला पीठ ठेवून दिलं होतं। इथे मी 1 कप मूग डाळ घेतलेली आहे। या मूग डाळीमध्ये थोडीशी माझी चणा डाळ मिसळलेली आहे, तशीच मी इथे घेतलेली आहे ही मूग डाळ। तर 1 कप आणि अगदी थोडीशी 2 टेबलस्पून मी इथे मूग डाळ घेतलेली आहे। ही स्वच्छ धुवून आपण कुकरमध्ये आता लावून घेऊया। या मूग डाळीमध्ये मी सुरुवातीला 1 कप आणि पाव कप पाणी घातलेलं होतं आणि नंतर मी 1 कप पाणी इथं ॲड केलेलं आहे आणि याच्या मी 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत। तुम्ही मूग डाळ भिजवून घेतली असेल तर 1-1.5 कप पाणी इथे पुरेसं आहे। थोडीशी इथे मी हळद घालून घेतलेली आहे आणि 1 टेबलस्पून इथे मी तेल घालून घेतलेलं आहे, म्हणजे आपली डाळ छान शिजून येते। तर आता हे आपण कुकरला लावून घेऊया। मस्त आपली डाळ इथे शिजून तयार झालेली आहे। डाळ थोडीशी थंड झाल्यावर मी मिक्सरमध्ये थोडी घालून मिक्सर चालू बंद करून ही डाळ बारीक अशी वाटून घेतलेली आहे। वाटलेली डाळ कढईमध्ये घालून मी थोडीशी 2 मिनटं परतून घेतलेली आहे आणि यातच मी आता 1 कप ऑर्गॅनिक गूळ घालून घेतलेला आहे। हा गूळ मी छान बारीक असा चिरून घेतलेला आहे। इथे आपलं पुरण तयार झालेलं आहे। यात मी चिमूटभर मीठ घालून घेतलेलं आहे, म्हणजे पुरणाला चव छान येते आणि थोडीशी इथे मी वेलची पावडर घालून घेतलेली आहे। तर हे सर्व मिसळून आपण पुरण थंड करायला ठेवून देऊया। पीठ 1 तास आपलं छान इथे भिजून तयार झालेलं आहे। आता हे मी थोडंसं असं मळून घेतलेलं आहे परत एकदा आणि याला थोडं तेल लावून आता व्यवस्थित असं आपण परत एकदा मळून घेऊया हे पीठ। हे बघा, छान मऊ आणि लवचिक असं आपलं पीठ इथे झालेलं आहे। तर आता आपण पोळ्या करायला घेऊया।
इथे मी छोटा पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि मोठा इथे मी पुरणाचा गोळा बनवून घेतलेला आहे. तर इथं थोडंसं तांदळाचं पीठ लावून आपण हे पिठाची वाटी बनवून घेऊया. मध्यभागी थोडंसं जाडसर ठेवा आणि बाजूने पातळ असं हे वाटी बनवून घ्या. आणि यात आता मी पुरण घालून घेतलेलं आहे आणि थोडंसं वर याला तांदळाचं पीठ लावून घेतलेलं आहे, म्हणजे आपली पुरणपोळी छान फुलते. आता हा उंडा आपण व्यवस्थित असा बंद करून घेऊया. हे बघा, मी असं थोडंसं पीठ राहिलेलं आहे ते मी त्याला लावून घेतलेलं आहे. आणि हा पिठाचा गोळा आपण तांदळाच्या पिठामध्ये थोडंसं घोळून घेऊया. आणि हातानेच हे मी आता पुरणपोळी थोडीशी मोठी करून घेतलेली आहे, म्हणजे सर्व बाजूने आपलं पुरण व्यवस्थित असं पसरतं. आणि मग मी हलक्या हाताने अगदी लाटण्याने ही पोळी लाटून घेतलेली आहे. कुठेही आपली पोळी लाटताना फाटलेली नाही, व्यवस्थित अशी आपली पोळी इथे लाटून तयार झालेली आहे. हे बघा, मस्त अशी आपली पोळी लाटून झालेली आहे. गहू पीठ आणि मूग डाळीची पुरणपोळी मी पहिल्यांदाच बनवत असल्यामुळे मला थोडासा अंदाज आला नाही, कारण कमी पीठसुद्धा ह्याहून कमी पीठ घेतलं तरीसुद्धा आपल्या पोळ्या छान बनल्या असत्या, अगदी पातळसुद्धा बनल्या असत्या. तरी माझ्या पोळ्या छान मऊ आणि कुसकुशीत अशा झालेल्या आहेत. मी ही पातळ पोळी लाटलेली आहे, पण तवा माझा छोटा पडला आणि पोळी मोठी झाली, पण तरी असताना मी मॅनेज केलं. तर तुम्ही बनवत असाल तर अगदी छोटा गोळासुद्धा पिठाचा घेऊन ही आणि पुरण जास्तीचं घेऊन ही पोळी तुम्ही बनवू शकता. तर माझ्या सर्व पोळ्या छान फुललेल्या आहेत, अशा टम्म अगदी, आणि व्यवस्थित अशा मऊ आणि कुसकुशीत पुरणपोळ्या माझ्या झालेल्या आहेत. ही बघा, छान अशी माझी पुरणपोळी फुललेली आहे. मी दोन्ही बाजूनी तूप लावून अगदी कमी तूप लावून खरपूस अशा पोळ्या भाजून घेतलेल्या आहेत. ही अशी मी आता थोडीशी परतून घेणार थोडं तूप लावून, आणि दुसऱ्या बाजूने पण छान खरपूस अशी पोळी भाजून घेणार. तुम्ही ही गहू पीठ आणि मूग डाळीच्या पुरणपोळ्या ट्राय करू शकता. अगदी मस्त होते आणि खायला पण छान लागते, पचायला पण हलकी आहे. अगदी एक एक्स्ट्रा जरी खाल्ली तरी काही हरकत नाही. आणि चणा डाळीच्या पुरणपोळ्या थोडीशी एक्स्ट्रा जरी खाल्ली तरी पोटात कुणाला पचत नाही, पोटात दुखतं, अशा काही तक्रारी असतात. पण मूग डाळीची पुरणपोळी अगदी पचायला हलकी आणि खायला पण छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मी पुरणपोळी घातल्यावर सुरुवातीला गॅसची फ्लेम मध्यम ठेवली होती आणि परतून घेतल्यावर थोडीशी फ्लेम मी हाय केली होती, म्हणजे पुरणपोळी आपली छान फुलून येते. चला तर मग अशाच आपण बाकीच्या पण पुरणपोळ्या बनवून घेऊया. तुम्हाला मध्ये मध्ये मी थोड्या टिप्स दिलेल्या आहेत, त्या फॉलो करा आणि मूग डाळ आणि गहू पिठाच्या पुरणपोळ्या बनवून पहा. पुरणपोळी परतून घेतल्यावर थोडीशी हाय फ्लेमवर भाजली की छान मऊ आणि लुसलुशीत होते. अगदी वातडसुद्धा होत नाही, पुरणपोळी छान मऊ होते, अजिबात वातड होत नाही. हे बघा, अशी व्यवस्थित अशा आपल्या खरपूस अशा पुरणपोळ्या भाजून तयार झालेल्या आहेत. मस्त आहे ना? वा, छान, अगदी अप्रतिम छान फुललेली आहे आपली पुरणपोळी. हे बघा, माझ्या सर्व पुरणपोळ्या अगदी मस्त फुलल्या होत्या आणि खायला देखील अगदी कुसकुशीत आणि आरळ झाल्या होत्या. चला तर मग अशाच आपण सर्व पुरणपोळ्या मस्तपैकी भाजून घेऊया. तयार झालेल्या आहेत आपल्या कुसकुशीत आरळ अशा मूग डाळ आणि गहू पिठाच्या पुरणपोळ्या. आमची आई ह्या पुरणपोळ्या गूळ घालून केलेला खोबऱ्याचा रस आणि तुपाबरोबर सर्व करत होती, तशीच मी आज सर्व केलेली आहे. चला तर मग खायला या खुसखुशीत, चविष्ट आणि पौष्टिक अशा मूग डाळीच्या पुरणपोळ्या. एन्जॉय.
तुम्हा सर्वांना उशी परिवारातर्फे होळी आणि धुलीवंदनच्या हार्दिक शुभेच्छा. तर आजची तुम्हाला पुरणपोळीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. धन्यवाद.